नमस्कार भावांनो, जशा प्रकारचे व्हिडिओ आता तुम्ही बघितला तशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला VN ॲप लागेल। तर जर तुमचा VN ॲप नसेल तर या ॲपची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल किंवा तुम्हाला ही ॲप प्ले स्टोरवर सुद्धा अवेलेबल आहे। यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं सबस्क्रिप्शन लागणार नाही। हे जे ॲप आहे एकदम फ्री आहे, तिथून तुम्ही प्ले स्टोरवरून सुद्धा हे ॲप डाउनलोड करून वापरू शकता। याच्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचा वॉटरमार्क मिळणार नाही। आणि भाऊ खूप जणांचे मी जेव्हा कमेंट वाचत होतो तेव्हा खूप जणांचे कमेंट आली की भाऊ तुझं जे काही मटेरियल, तर जर तुम्हाला मटेरियल कोणती पण डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर त्यासाठी मी आता गुगल ड्राईव्हचं मटेरियल दिलेलं आहे। आता गुगल ड्राईव्हचं मटेरियल तुम्हाला कुठं आहे त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल। तर भावनो जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगची काय पण प्रॉब्लेम आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता। इंस्टाग्राम आयडीची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन मला इंस्टाग्रामला फॉलो करायचं आहे आणि इंस्टाग्रामवर तुम्हाला मला जे काही प्रॉब्लेम येत असेल ते तिथे मला मेसेज करून टाकायचं आहे। आणि भावनो तुम्ही जर आपलं चॅनल नवीनच असाल तर आपलं चॅनल पटकन तुम्हाला अशा प्रकारे सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्या प्रकारे ऑल सेट करून टाकायचं आहे। तर चला भावनो आपण आजच्या व्हिडिओ सुरू करूया। तर भावनो सर्वात आधी आपल्याला VN ॲप ओपन करून घ्यायचे आहे। तर VN ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस उघडेल। इथे तुम्हाला जे प्लसचं ऑप्शन आहे या प्लसच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि इथं जे एक न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे इथे तुम्ही निळ्या कलरचं बघू शकता। त्या निळ्या कलरच्या ऑप्शनवर तुम्हाला टच करून टाकायचं आहे। तर इथं टच केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं काही ओपन होईल। तिथं पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, इथं जे फोटोचं ऑप्शन आहे या फोटोच्या ऑप्शनवर टच करायचं आणि जे तुमचे जो फोटो असतील ते फोटो असे इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे। तर मी प्राजक्ता माळीचे काही फोटो आहेत तर मी ते सिलेक्ट करतो आणि इथं जे बाण आहे या बाणावर तुम्हाला खाली इथे टच करून टाकायचं आहे। तर भावनो या बाणावर टच केल्याच्यानंतर अशा प्रकारे आपले सगळे फोटो इथं आलेले आहे। तर सगळे फोटो इथं आल्याच्यानंतर इथं जे काही ओरिजिनलचं ऑप्शन आहे तुम्ही इथं वर बघू शकता, एक ओरिजिनलचं नाव ऑप्शन आहे। तर या ओरिजिनलवर टच करायचं आहे तुम्हाला आणि इथे एक ही जे ऑप्शन आहे 4:5चं इंस्टाग्रामच्या पोर्ट्रेट साईडचं जे काही रेशो आहे त्याचं इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे। जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या पण रेशोमध्ये हा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा रेशो इथे सिलेक्ट करू शकता। तर मी जे आहे ते 4:5चा रेशो इथे सिलेक्ट करतो आणि पुन्हा तुम्हाला इकडून बाहेर कुठं पण तुम्हाला टच करून टाकायचं आहे। तर इथं कुठं पण टच करायचं भावनो पुन्हा तुम्हाला काय करायचं, इथे सर्वात आधी एकदम शेवटी जायचं आहे आणि जे ही लास्टचा फोटो असेल या फोटोला सिलेक्ट करायचं आणि इथे जे डिलीटचं ऑप्शन येईल या डिलीटचा ऑप्शनवर टच करून टाकायचं आहे। तर इथे डिलीट करायच्यानंतर भावनो सुरुवातीला जायचं आहे आणि इथे जे एक हे ऑप्शन आहे तुम्ही इथं बघू शकता माझा टच आहे। तर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला म्युझिकच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे। तर म्युझिकच्या ऑप्शनमध्ये गेल्याच्यानंतर ही जे आपला ऑडिओ आहे ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे। आता तुम्ही जे स्टार्टिंगला डेमो बघितला तेच इथं ऑडिओ आहे। तर या ऑडिओला इथे चूज करायचं आहे। तर चूज केल्यानंतर म्हणजे हे आपला ऑडिओ इथं ॲड झालेला आहे। तर हा इथं ऑडिओ ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, बीट म्हणजे म्युझिक बीट्स जे आहे याच्यावर जायचं आहे आणि जिथे जिथं आपली बीट येईल तिथे आपल्याला बीट मार्क करून घ्यायचं आहे। आता त्यासाठी मी तर माझा माईक इथे रिमूव्ह करतो। आता तुम्हाला इथं कसं करायचं भावनो, इथे ही जे प्लेचं ऑप्शन आहे टच करायचं, इथं क्लिक केल्यानंतर जिथं तिथं बीट येईल तिथं तुम्हाला ही ऑप्शन टच करून टाकायचं आहे। आता मी जे म्हणून इथं आधीच ही केलेलं आहे तुम्ही इथं बघू शकता। आता माझा आधीचा प्रोजेक्ट असल्यामुळे इथं तुम्ही बघू शकता 1 2 3 मी इथं बरोबर बीट केलेली आहे। तुम्हाला काय करायचं, खाली सॉन्ग इथं प्ले करायचं। आता समजा आपल्याला इथं बीट आलेली आहे, तुम्हाला या फ्लॅगवर इथे टच करायचं म्हणजे इथं आपली जे काही बीट आहे ती येऊन जाईल। तर मी ते बीट डिलीट करतो। तुम्ही इथून ऐकू शकता इथं मी सगळं मार्क आधीच केलेलं आहे। तुम्ही इथे बघू शकता जिथे जिथं आपली बीट आली तिथे तिथे मी असं ही मार्क असं इथं केलेलं आहे। तर हे सगळं तुम्हाला करायचं आहे तुमचं इयरफोन टाकून। तर हे सगळं केल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला इथं राईटच्या ऑप्शनवर टच करून टाकायचं आहे। तर राईटच्या ऑप्शनवर टच करायच्यानंतर पुन्हा तुम्हाला खाली डबल एक राईटचं ऑप्शन येईल। तर पुन्हा या ऑप्शनवर टच करून आपले जे काही सॉन्ग आहे तिथं ॲड करून टाकायचं आहे। तर मला सगळं आपलं सॉन्ग ॲड करायच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम शेवटी जायचं आहे आणि इथं जे प्लसचं ऑप्शन आहे तुम्ही इथं बघू शकता, हे वाला प्लसचं ऑप्शन, ते छोटंवालं प्लसचं ऑप्शनच्या नंतर जे मोठं प्लसचं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला इथे एक मटेरियल नावाचं ऑप्शन जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक हे जे ऑप्शन आहे काळ्या कलरचं याच्यावर टच करून टाकायचं आहे। तर याला टच केल्याच्यानंतर याला काय करायचं, दाबून धरायचं एकदम आणि याला असं समोर असं खेचून घ्यायचं आहे। तर आपल्या सगळ्यात पहिलीचं फोटोच्या आधी म्हणजे इथं सर्वात पहिल्या फोटोच्या आधी इथं ठेवायचं आहे याला आणि इथून तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे। तर इथून बॅक याच्यानंतर सगळ्यात पहिल्या फोटोला असं इथे डबल टॅप करायचं आणि याची जे काही ड्युरेशन आहे ते या ऑप्शनपासून इथपर्यंत अशी वाढून घ्यायची। आता आपलं जे काय पहिली बीट आहे ती इथपर्यंत आहे, ते इथपर्यंत आपल्या काळ्या बॅकग्राऊंडची ड्युरेशन वाढून घ्यायची आहे। त्याची ड्युरेशन इथपर्यंत वाढल्याच्यानंतर पुढच्या फोटोला तुम्हाला डबल टॅप करायचं आणि याची ड्युरेशन जिथपर्यंत आपलं पुढचं लाल बीट आहे म्हणजे इथून इथपर्यंत त्याची ड्युरेशन ठेवायची आहे आणि याच्यानंतर या पुढच्या फोटोला डबल टॅप करून याची ड्युरेशन इथपर्यंत अशी ठेवायची आहे। पुन्हा याच्यानंतर आपल्याला याला इथून एवढी ठेवायची आहे का ड्युरेशन याची, म्हणजे एका बीटमध्ये आपले एक फोटो येऊन जाऊ।
त्याची ड्युरेशन आपण इथपर्यंत ठेवूया आणि याची जे काही ड्युरेशन आहे याची आपण अशी इथपर्यंत ठेवून टाकूया. ते याला इथपर्यंत ठेवल्यानंतर जे आपला एक एक्स्ट्राचा फोटो उरलेला आहे एक्स्ट्राच्या फोटोला सिलेक्ट करून तुम्हाला इथे डिलीटचा ऑप्शन टच करायचा आणि एक्स्ट्राचा फोटो तुम्हाला इथून डिलीट करून टाकायचा आहे. तर एक्स्ट्राचा फोटो डिलीट झाल्यानंतर पाहून इथे तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला यायचं आहे आणि ही जे ऑप्शन आहे आपलं म्हणजे इथे एक इमेजचं ऑप्शन आहे, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता लेअरवाली इमेज आहे. त्या लेअरवाल्या इमेजवर टच करायचं आणि व्हिडिओज/इमेजमध्ये जाऊन तुम्हाला फोटोजवाल्या सेक्शनमध्ये जायचं आहे आणि म्हणजे वर जे ऑलचा ऑप्शन आहे त्याच्यात जाऊन तुम्हाला इथे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथे फोटो इथे सिलेक्ट करून घेतो. तर भावनो हा फोटो आहे, तर हा फोटो इथे सिलेक्ट केल्यानंतर या फोटोची जे काही ड्युरेशन आहे आपल्या पहिली जिथं लाल बीट आहे तिथपर्यंत अशी याची ड्युरेशन वाढून घ्यायची आहे आणि आपल्या या फोटोला असं थोडीशी ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर आपण थोडं इथं मोठं करूया आणि याला बरोबर ॲडजस्ट करून टाकूया. तर ही तुम्ही इथं बघू शकता, हे थोडं तुम्हाला ब्लर दिसत असेल पण जेव्हा आपण याला एक्सपोर्ट करूया तेव्हा बरोबर HD मध्ये होऊन जाईल. तर ही इथं बरोबर ॲडजस्ट झाल्यानंतर पुन्हा सुरुवातीला जायचं भावनो तुम्हाला आणि इथे तुम्हाला पुन्हा या ऑप्शनवर टच करून व्हिडिओज आणि इमेजच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ते व्हिडिओच्या सेक्शनमध्ये येऊन ऑलमध्ये जाऊन आता माझं जे काही जे इफेक्टवाला व्हिडिओ आहे ती इथं एका फोल्डरमध्ये आहे, तर मी तिथं ॲड करून घेतो. तर आपला हा वाला जे इफेक्टचा व्हिडिओ आहे आपल्याला ते ॲड करून घ्यायचा. आपला हा वाला नाही ते, तर आपला हा वाला इफेक्टचा व्हिडिओ तुम्हाला सर्वात तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तर हे जे काही प्रोसेसिंग होईल ते प्रोसेसिंग होईपर्यंत आपण ते वाट बघूया. भावनो हे प्रोसेसिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या व्हिडिओला इथं खाली तुमच्यासमोर खूप सारे ऑप्शन असतील. तर तुम्हाला इथं असं इथं उजव्या साईडला जायचं आणि फिट आणि फिलवर असं दोनदा टॅप करायचं आणि पुन्हा त्याच्यासमोरच तुम्हाला एक ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल. तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला जी ब्लेंडिंग जी आहे ते तुम्हाला लाईटन किंवा स्क्रीनमध्ये करून घ्यायची आहे. तर आपण याची ब्लेंडिंग इथं लाईटनमध्ये करून राईटवर टच करून टाकूया. तर हे एवढं झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, आता आपण जे काही फोटो आहे ते या लाईनपासून ॲड केली ती या लाईनपासून, तर या लाईनवर यायचं आहे आणि पुन्हा इथे हे जे ऑप्शन आहे या ऑप्शनवर टच करून पुन्हा व्हिडिओ/फोटोमध्ये जायचं आणि व्हिडिओवाल्या सेक्शनमध्ये जाऊन ऑलमध्ये जायचं आणि पुन्हा जे आपला एक इफेक्टवाला व्हिडिओ आहे ते सुद्धा इथं ॲड करून टाकायचा. तर आपला इफेक्टवाला व्हिडिओ तो हा आहे, तर याला इथं ॲड करून आपल्या या व्हिडिओला पण सेम इथं फिट आणि फिलमध्ये जायचं. आधीची जी काही ब्लेंडिंग असते आपण आधीच्या व्हिडिओला ब्लेंडिंग जी असते आपण तिथं स्क्रीन आपलं लाईटन किंवा स्क्रीन केली ती, पण इथे याची जी काही ब्लेंडिंग आहे ती आपली इथं मल्टिप्लाय करायची आहे. तिथे याची ब्लेंडिंग मल्टिप्लाय करायचं नंतर इथे राईटवर टच करायचं. तर इथे याची ब्लेंडिंग मल्टिप्लाय केली म्हणजे याचा एक फ्लिकर टाईप होऊन जाईल. तर हे एवढं झाल्यानंतर म्हणून पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला जायचं आहे आणि पुन्हा या ऑप्शनमध्ये जाऊन इमेज/व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये जायचं आणि फोटोजवाल्या सेक्शनमध्ये जाऊन आपले एक हा जे काही बॉर्डर आहे त्याला इथं ॲड करून टाकायची आहे. तर बॉर्डर ॲड केल्यानंतर या बॉर्डरची ड्युरेशन तुम्हाला अशी इथपर्यंत वाढवायची आणि हिला काय करायचं, हिला पण सेम फिट आणि फिलवर फक्त टच करून टाकायचं आहे. आणि भावनो आपली जे काही बॉर्डर आहे ती इथून इथपर्यंतच ॲड झाली. आता याच्यानंतरही आपल्याला बॉर्डर ॲड करायची आहे. तर पुन्हा प्लसमध्ये जाऊन इमेज आणि व्हिडिओजमध्ये जायचं आहे आणि पुन्हा आपल्याला पुन्हा इथून तेच बॉर्डर ॲड करायची जी आपण आधी ॲड केली ती. तर ही बॉर्डर इथं ॲड करायची. तर बॉर्डरला इथं ॲड केल्यानंतर हिला पण फिल आणि फिट करून हिची पण इथून ड्युरेशन वाढून घ्यायची आहे. ते सगळीची हिची ड्युरेशन वाढल्याच्यानंतर म्हणून पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, इथं यायचं सुरुवातीला म्हणजे जिथं आपण पहिला फोटो ॲड केला होता तिथून आपण फोटो ॲड केला तर तिथे येऊन पुन्हा या ऑप्शनमध्ये जाऊन जायचं आहे. तर आपण त्या ऑप्शनमध्ये जाऊया आणि व्हिडिओज आणि फोटोच्या ऑप्शनमध्ये जाऊन पुन्हा इथे तुम्हाला एक PNG ॲड करून घ्यायची आहे. इथं आपण जे एक दुसरीवाली PNG ॲड करूया इमोजीवाली. तर भावना आपली जे काही इमोजीवाली PNG आहे ते फोटोजवाल्या सेक्शनमध्ये जाऊन आपली PNG इथं ॲड करायची आणि याला जरा छोटं करून आपल्या PNGला थोडंसं इथे खाली ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर आपल्या PNGला आपण इथं ॲडजस्ट करून याची ड्युरेशन शेवट पण वाढून घेऊया. तिची ड्युरेशन वाढल्यानंतर आपण थोडं आणखीन जरा PNGला खाली घेऊन टाकूया अशा प्रकारे. तर PNG इथं बरोबर खालच्या साईडला आलेली आहे. तर हे एवढं झाल्यानंतर भावना आपल्या इथं काय करायचं आहे, पुन्हा या ऑप्शनमध्ये जाऊन व्हिडिओज अँड फोटोजच्या सेक्शनमध्ये जायचं आहे आणि पुन्हा व्हिडिओजवाल्या सेक्शनमध्ये जाऊन आपल्या इथे एक इफेक्टवाला व्हिडिओ ॲड करून टाकायचा आहे. इफेक्टवाला व्हिडिओ एक लाईट इफेक्टवाला व्हिडिओ आहे, त्याला इथे सिलेक्ट करायचं. पुन्हा हा जे काही व्हिडिओ आहे प्रोसेसिंग होईल, त्याची प्रोसेसिंग होईपर्यंत आपल्याला इथे वाट बघायची आहे. तर जशी याची प्रोसेसिंग कंप्लीट होईल तुम्ही बघू शकता याची प्रोसेसिंग इथे चालूच आहे. तर जशी याची प्रोसेसिंग कंप्लीट होईल तसं त्याची जे काही ड्युरेशन आहे ती इथपर्यंतच येईल. तिथून याला येऊन याला पण सेम फिट आणि फिलवर टच करून याची पण इथे जे काही ब्लेंडिंग आहे तुम्हाला इथे लाईटनमध्ये करायची आहे. तर ही एवढं झाल्यानंतर मग आपल्या इथे व्हिडिओ जवळपास सगळा झालेला आहे. तुम्ही इथं प्ले करून सुद्धा बघू शकता आपला व्हिडिओ कशा प्रकारे दिसेल.
तर इथं आपल्या एवढ्या व्हिडिओ झाल्यानंतर आपले जे काही फोटो आहेत त्यांना आपण इफेक्ट लावले नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फोटोला सिलेक्ट करायचं आहे. प्रत्येक फोटोला सिलेक्ट नाही करायचं आहे, फक्त पहिल्या फोटोला सिलेक्ट करून इथे एक एफेक्ट्स नावाचा ऑप्शन आहे. तर एफेक्ट्स नावाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथे जे झूम इनवाला इफेक्ट आहे, तर झूम इनवाला इफेक्टमध्ये टच करायचा आणि हे जे काही ग्रीन कलरचा पार्ट असते याला असं इथं जरा म्हणजे स्टार्टिंगच्या थोडं दूर म्हणजे अशा प्रकारे इथं ठेवून टाकायचं आहे. तर थोडा असेल कमी करूया अशा प्रकारे काहीतरी. तर तुम्ही इथं प्ले करून सुद्धा बघू शकता. तर हे अशा प्रकारे होऊन जाईल. तर तुम्ही इथं बघू शकता काही अशा प्रकारे इफेक्ट येऊन जाईल. तर हे एवढं झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटेल अप्लाय टू ऑलचं. तर अप्लाय टू ऑलवर टच करायचं म्हणजे जे काही इफेक्ट आपल्या सगळ्या फोटोवर हा इफेक्ट बसून जाईल. तर तुम्ही इथून प्ले करून सुद्धा बघू शकता की आपला कसा व्हिडिओ होऊन जाईल. तर हे अशा प्रकारे आपला व्हिडिओ होऊन जाईल. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, वरचं जे काही एक्सपोर्टचं ऑप्शन आहे या एक्सपोर्टच्या ऑप्शनवर टच करून तुम्हाला ते राईटवर टच करून टाकायचं आहे. तर तुम्ही इथे खाली बघू शकता प्रिपेरिंग म्हणून ऑप्शन आहे. म्हणजे जे काही व्हिडिओ आपल्या इथे एक्सपोर्ट होत आहे तर आपण एक्सपोर्ट होईपर्यंत याची वाट बघूया. तर भावना तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, कारण तुझ्यासाठी अशा प्रकारे मी ट्रेडिंगमधले व्हिडिओ एडिटिंग आणत राहतो. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला पटकन फॉलो करून टाका. तर भावना तुम्ही ते बघू शकता आपली जे काही एक्सपोर्टिंग आहे ते जवळपास 70च्या जवळपास झालेली आहे. तर जसे एक्सपोर्ट पूर्ण होईल तसं तुम्हाला एक सेटिंग करायला लागेल. तर तुम्ही तर बघू शकता आपली जवळपास 80-85च्या जवळपास एक्सपोर्ट झालेलं आहे. तर हे जसं 100% होईल तुम्ही तर बघू शकता 100% झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह टू अल्बम जे ऑप्शन आहे याच्यावर टच करावं लागेल, तरच हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर भावना जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला भावना आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओला.